अनंत टी दे रिफ्रेश हमी। कुठलाही पक्ष घ्यायच्या अगोदर सगळ्या गोष्टींची माहिती काढतो की आपण कोणाला घेतोय, हा काय करू शकतो, आणि म्हणून काय करू शकतो हे त्यांना माहिती असल्यामुळे आता मी कसाही असलो तरी जेव्हा पक्षाला माझी जशी गरज आहे तसा मी पक्षासाठी करणार, आणि माझी सवयच आहे ती, जे आहे ते मग पक्षासाठी सगळं काय वाहून टाकायचं। मग मी पुढे मागे कधीच विचार केला नाही कसल्याच गोष्टीचा। अनेक प्रसंग या जिल्ह्यामध्येही आपल्याला माहिती आहेत घडले, निलेश राणेंनी उद्याचा कधीच विचार केला नाही। मग तो माझा मूळ स्वभाव आहे। पण आता जी भूमिका सांगायची आहे त्याच्यामध्ये असं करायची काही गरजच नाही ना, आपल्याला सोप्या सरळ शब्दामध्ये सांगायचं आहे, आणि ते आहे तसं आहे। मी काय आव वाढत नाही, मी कुठेही मी आक्रमक आहे असं दाखवायचाही कधी प्रयत्न करत नाही। जसं मुळात आहे, रक्तात आहे, तसं मी वागायचा प्रयत्न करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।